नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सुगरणी चौटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 2 मिनिटात तयार होईल अशी चटपटीत शेंगदाण्याची रेसिपी, जी की तुम्ही उपवासाला अगदी 2 मिनिटात बनवून खाऊ शकता। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। इथे आपण कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे। त्यामध्ये 1 चमचा मी तेल टाकलेला आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत। हे शेंगदाणे मंद आचेवर आपल्याला खरपूस असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत। मंद आचेवर भाजल्यामुळे याला कुरकुरीतपणा खूप छान येतो आणि हे खायलाही खूप चविष्ट लागतात। तर अशा प्रकारे आपले हे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत। खरपूसपणा आलेला आहे या शेंगदाण्यांना। आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहे चवीपुरतं मीठ आणि तुमच्या आवडीनुसार तिखट। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। एक अर्धा मिनिटभर याला छान फ्राय करायचं आहे आणि आपले हे चटपटीत उपवासाचे शेंगदाणे तयार आहेत। तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा आणि खाण्याचा नवीन वेगवेगळ्या रेसिपींचा आनंद घेत राहा। तोपर्यंत टाटा बाय बाय। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।